तिच्यावर मारून ठेवायला नको घरी करू नको बरं. मोठी कुर्ली भेटलेली आहे. पूर्ण घे झापली ते. थांब घे थांब. मी समोर ह्याच्या नाही बाहेर. काय कुर्ली बघ मोठी आहे. काय मोबाईल धर. मोबाईल धर पण तुझं खिशात ठेव. हा ठेव. खिशात टाक. खिशात टाक. खिशात गेलो. पाठीच आहे. जा तिकडून पुन्हा जा. त्या साईडने जा. अरे तिथं जाती बघ. ती बघ खाली आली. भिजलो. बघ भेटेल काय पण. बघ खाली आली. पाण्यामुळे ही झाली. तुम्हाला दिसतंय काय नाही. आई बघ पाणी हाय थैच आहे. ती बघ तिथंच आहे. बघ पुढे बघ. बघ खाली आली. बघ पायाशी आली तुझ्या. आली पाठी आली. इकडं आणतेस खाली उतरव इकडं. वरती आली. गेली खाली गेली. पाय दे. पुढे आली. आली पकड लवकर. शांत होईल. दीपावल्या वरती आली. अरे इकडे गेली. अरे खाल्लं इकडे गेली. इकडनं मग पाटणं बघ. पाटणं वाटतं गेली ती परत. ही बघ. लवकर टाक. वर आहे ते लवकर टाक. हा सवाडी चावा बिवायचं माझी. आईची भीती वाटतं माझा. जेवर ये. काय बघ. गेली काय रे. ती बघ तांबडी.
हां तसंच ठेव. हां भेटली. इकडे डेंगा होता. इथं बी आहे ना, इथं बियाची मोठी कुर्ली आहे. थोडीशी चालू होती बाहेर पाऊस नसताना. पाणी फिरताय बोलतो. पण असती मासो तो खाली असेल ना. चप्पल आला भावली पिशवी पडली. मासो बघितले का चढणीचे चढत होतो. ह्याच्यात ना तर पण ही इकडची चालू कर. त्याच्यात दिसता बघ क्लिअर. असलं बागतायच होता. जाम डायरेक्ट घेऊन तो खालच्या ड्रेस गेली असं भावली ती काटाल ना. इथून काढून नाही बघू. कळून बघ. दुखणं होती तू. पिशवी आणायला वर नको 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 पडणार मार मार मार. काय असं
काय अंदर पण स्वर्गला बस स्टॉप बोल भांगी खय लागतो गाड्या समजत नाही पडले आता राहण्याची साईड नाही बोलत